नमस्कार, स्वागत आहे तुमचं समर्थ मॉम्स किचनमध्ये। आणि आज आपण बघणार आहोत स्पेशल गुढीपाडवा थाली। तर बऱ्याच वेळा सणावारांच्या दिवशी लवकर लक्षात येत नाही की आज नवीन काय स्पेशल बनवायचं, तर त्यावेळेला आपण अशा थाली बनवू शकता। तर नक्की आपली थाली जर तुम्हाला आवडली असेल तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। तर आपण बघूया आता थाली बनवण्याची तयारी। तर इथे बघा, आपण अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले गॅसवर। त्यानंतर आपण इथे 5 टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे आणि आता ही मिल्क पावडर आपण थोडं थोडं दूध टाकत व्यवस्थित फेटून घेणार आहोत। आणि ह्या मिल्क पावडरपासून आपण कंडेन्स मिल्क तयार करणार आहोत। तर इथे तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे दूध घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपण इथे मिल्क पावडर फेटून घेतलेली आहे। तर इथे बघा, आपण दूध गरम करायला ठेवून 10 ते 15 मिनिटं झालेत। 10 मिनिटं आपण दूध आटून घेतलेलं आहे। तर बऱ्याच वेळा असं होतं की सणावाराच्या दिवशी खूप घाई असते आणि अशा वेळेला आपल्याला दूध आटवायला वेळ नसतो। तर ह्या पद्धतीची बासुंदी तुम्ही करू शकता। इथे मी जी मिल्क पावडर आपण फेटून घेतलेली आहे ती आपण दुधात घालून घ्यायची आहे आणि आता व्यवस्थित दुधाला मिक्स करायचं आहे। तर झटपट बासुंदी आपली तयार होणार आहे। इथे कुठेही जास्त वेळ लागणार नाही हे दूध आटवायला। तर आपण आता एक 4-5 मिनिटं छान असं मिक्स करायचं आणि उकळू द्यायचं आहे दूध, जेणेकरून आपलं दूध लगेच घट्ट होणार आहे आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते ह्या बासुंदीची। तर इथे आपण अर्धा वाटी साखर घालतोय। दूध थोडं आटल्यानंतर म्हणजे 5 ते 7 मिनिटं आपण छान असं मिल्क पावडर त्यात मिक्स केल्यानंतर आपण साखर घातलेली आहे। तर आपण साखर सुद्धा छान अशी विरघळून घेऊया। त्यानंतर ड्रायफ्रूट घालतोय। तुमच्याकडे जे असतील घरात ते घालू शकता। काजू, बदाम, मनुका, पिस्ता, चारोळी जे असेल ते घालू शकता। आणि आता छान असे ड्रायफ्रूट घातल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटं आपण बासुंदी उकळून घेऊया। तर इथे छान अशी बासुंदीला उकळी आलेली आहे आपल्या। ही बासुंदी थंड झाल्यानंतर खूप जास्त घट्ट होऊन जाते, म्हणून आपण जास्त वेळ उकळायची नाहीये। तर इथे आपली बासुंदी उकळत आलेली आहे। आता जास्त वेळ नाही ठेवायची। इथे अर्धा टेबलस्पून मी वेलची पावडर घातलेली आहे बासुंदीमध्ये आणि वेलची पावडर घातल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि आपली बासुंदी आता थंड करायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे आपल्याला। त्यानंतर आपण आता गॅसवर कढई ठेवली आहे। कढईमध्ये 4 ते 5 टेबलस्पून तेल घातलंय आणि त्यामध्ये जिरं घातलंय। जिरं घातल्यानंतर आपण इथे एक तमालपत्र घातलेलं आहे। तर इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे। आपण आता इथे बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय। त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घातलेला आहे आणि हा कांदा आता छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला। तर आपण इथे अर्धा टेबलस्पून लसूण अद्रकची पेस्ट घालतोय। आपण इथे दुसरं कोणतंही वाटून घेतलेलं नाहीये। याच पद्धतीने रस्सा भाजी बनवतोय। अगदी झटपट होणारी भाजी, पण टेस्ट खूप छान आहे या भाजीची। नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा। एक टोमॅटोची आपण प्युरी करून घेतलेली आहे। तुम्ही इथे मिक्सरवर करू शकता किंवा खिसणीवर सुद्धा टोमॅटो बारीक करू शकता। तर आता हा टोमॅटो आपण फोडणीत घातलेला आहे बारीक करून। आपण आता छान असं टोमॅटो ची प्युरी, कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट शिजू देऊया। झाकण ठेवून घेतलं होतं। त्यानंतर आपण इथे आपले मसाले छान असे परतल्यानंतर 1 टेबलस्पून धनिया पावडर, थोडीशी हळदी पावडर आणि 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर घातलेली आहे। तुम्ही इथे घरचा मसाला सुद्धा घालू शकता, कांदा लसूण मसाला सुद्धा घालू शकता। त्यानंतर आपण इथे अर्धा टेबलस्पून गरम मसाला घातलेला आहे फोडणीमध्येच। त्यानंतर फोडणीमध्येच कोथिंबीर घालून घेते मी। शक्यतोवर फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे भाजी खूप टेस्टी होते। आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला ह्या मसाल्यांवर, कारण मसाले आपले जळाले नाही पाहिजेत म्हणून। आणि छान असं परतून घ्यायचंय। आपण आता इथे झाकण ठेवून घेतलंय परत 2 मिनिटांसाठी
आणि गॅसची फ्लेम ही लो होती। तर इथे बघा छान मसाले आपले परतलेले आहेत। आता एक वेळा हलवून घेऊया आणि आपण इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत। त्यानंतर त्या बटाट्यांच्या छान अशा फोडी केलेल्या आहेत। तर त्यातले 2 बटाटे मी इथे फोडणीत घातलेले आहेत आणि आता मसाल्यांसोबत छान असे मिक्स करूया बटाटे। तर आपण छान मसाल्यांसोबत बटाटे मिक्स करण्यामागचं कारण इथे चवीनुसार मीठ टाकूया, कारण की आपल्या बटाट्यांमध्ये मसाला आतपर्यंत शिरला तर भाजी खूप अशी टेस्टी होते। म्हणून आपण पाणी टाकायच्या अगोदर बटाटा घातलेला आहे मसाल्यामध्ये। तर मीठ पण घातल्यानंतर आपण आता व्यवस्थित मीठ मिक्स करणार आहोत आणि परत 1-2 मिनिटांसाठी वाफ काढणार आहोत। इथे गॅसची फ्लेम लोच आहे। आता परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊया बटाटा आणि मसाला आणि आता पाणी घालणार आहोत आपण। जसा रस्सा हवा असेल तुम्हाला घट्ट पातळ त्यानुसार पाणी घाला। तर इथे मी 1 ग्लास कोमट पाणी घातलेलं आहे। शक्यतोवर रस्सा भाजीला कोमट पाणीच वापरायचं आहे, ज्यामुळे आपली भाजी टेस्टी तर होतेच पण तर्री सुद्धा खूप छान येते भाजीला। आणि आता एक जो बटाटा उरला होता आपला तो मी असा हाताने बारीक कुच करून घालते, म्हणजे भाजी घट्ट होण्यास मदत होणार आहे आपल्याला। तर आपण आता छान अशी भाजीला उकळी आलेली आहे। मिक्स करून घेऊया बटाटा परत घातलेला आणि एक 4 ते 5 मिनिटांसाठी बारीक गॅसवरच आपण आता भाजी छान उकळून घेतलेली आहे। तर रेडी आहे आपली भाजी सुद्धा। आता आपण आता इथे एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये आपण 2 टेबलस्पून दही घेतलेलं आहे। तर इथे कोशिंबीर बनवतोय आपण काकडीची। दही छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला आणि 1 वाटी काकडी मी इथे बारीक चिरून घातलेली आहे दह्यामध्ये। 1 हिरवी मिरची, 1 कांदा घातलेला आहे मीडियम साईजचा आणि आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करतोय। तर इथे तुम्ही बीट घालू शकता, गाजर घालू शकता, पण इथे आपण फक्त काकडीचीच कोशिंबीर करतोय। छान असं दह्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे काकडीला। त्यानंतर आपण इथे अर्धा ते पाऊण टेबलस्पून साखर घातलेली आहे। चवीनुसार मीठ घालतोय आपण। हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आहे काकडी सोबत। कोशिंबीर आपण बनवून ठेवणार आहोत फ्रीज मध्ये। त्यानंतर थोडासा चाट मसाला घातलेला आहे मी। तुम्ही इथे धने जिरे पूड सुद्धा घालू शकता आणि थोडीशी कोथिंबीर घातली। आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि फ्रीज मध्ये आपण कोशिंबीर ठेवून देऊयात। तर तयार आहे आपली कोशिंबीर। आपण आता इथे वरण भाताचा कुकर लावून घेतोय। तर आपण तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतोय। त्यानंतर त्या तांदूळ आणि डाळीमध्ये स्वच्छ धुतल्यानंतर पाणी घातलंय, डाळीमध्ये हळद आणि तेल घातलंय आणि भातामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि कुकर लावून घेतोय आपण। आता आपण कुकर झालेला आहे आपला आणि इथे आपण डाळीला छान अशी फोडणी देऊन घेणार आहोत। तर जिरं मोहरी आपली फोडणीत घातलेली आहे, ती तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत। आता छान असं परतून घ्यायचं आहे लसण। तुम्ही इथे साधं वरण सुद्धा ठेवू शकता भातासोबत, पण मी इथे फोडणी देणार आहे। त्यानंतर 1 हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे फोडणीमध्ये। आवडीनुसार आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण छान लागते। 1 टोमॅटो घालतोय आपण बारीक कापून। टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला। त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे टोमॅटो परतण्यासाठी। आपला टोमॅटो लवकर मऊ पडावा म्हणून आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे। इथे गॅसची फ्लेम लोच आहे, कारण की टोमॅटो परतायला थोडा वेळ लागतोय। आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे फोडणीमध्ये। त्यानंतर थोडंसं लाल मिरची पावडर, अगदी पाव चमचा, आणि परतून घेतलेलं आहे व्यवस्थित। आता त्यानंतर आपण जे वरण डब्याला लावून घेतलं होतं कुकरमध्ये ते आपण रईने घोटून
फोडणीमध्ये घातलेलं आहे। लागेल तसं पाणी घालायचं आहे आपल्याला, पातळ किंवा घट्ट। आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे डाळ फोडणीसोबत। खूप छान लागतं असं वरण भातासोबत खायला। चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता एक छान अशी उकळी काढायची आहे मीडियम गॅसवर। तर इथे एक उकळी आलेली आहे आपल्या वरणाला। तर वरण सुद्धा तयार आहे आपलं। आपण आता पुरीसाठी पीठ मळणार आहोत। तर 2 वाटी पीठ घेतलेलं आहे, 2 कप किंवा 2 वाटी। त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घातलंय। आता थोडं थोडं पाणी टाकत आपण हे पीठ छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे। थोडं थोडंच पाणी घालायचं। पुरीचं पीठ मळत असताना लक्षात ठेवायचं की पीठ हे पातळ होता कामा नये। सैल पीठ झाल्यानंतर त्याच्या पुऱ्या ह्या खूप तेल पितात आणि तेलकट होतात, म्हणून पुरीचं पीठ मळताना शक्यतोवर घट्ट मळावं। थोडंसं तेल टाकून आपण पीठ छान असं परत एकदा मळून घेऊया। जेवढं छान पीठ मळल्या जाईल तेवढी पुरी छान होते। तेल तापलेलं आहे आपलं पुरीसाठी। आपण आता पुरी करण्यासाठी छोटे छोटे गोळे तोडून घेऊया। जसं की पेढ्याच्या आकाराचे गोळे करायचे आहेत आपल्याला। मीडियम साईजची पुरी तयार होणार आहे आपली। आणि त्यानंतर हातावर एक एक गोळा घेऊन आपण व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे। तर इथे आपण एक गोळा घेतलेला आहे आणि थोडंसं तेल लावतोय आणि आता पुरी लाटून घेतोय आपण। इथे कुठेही कोरड्या पिठाचा वापर करायचा नाहीये पुरी लाटताना, नाहीतर आपली पुरी खूप जास्त तेल पिते, तेलकट होऊन जाते। म्हणून आपण थोडंसं तेल लावावं। आणि आता पुरी लाटून झालेली आहे। ह्याच पद्धतीने आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत। तर अजून एक पुरी लाटून घेते आणि शक्यतोवर पुरी इकडे लाटावी आणि लगेच तळायला घ्यावी। पुऱ्या लाटून ठेवू नये, नाहीतर त्या सुद्धा पुऱ्या फुगणार नाहीयेत तुमच्या आणि तेल जास्त पिणार। तर इथे बघा, लगेच मी पुरी लाटल्यानंतर तळायला घेतलेली आहे। तर पुरी टाकल्यानंतर इथे गॅसची फ्लेम आपण मीडियम केलेली आहे। तेल तापून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची। तर इथे बघा, छान अशी पुरी आपली तळून झालेली आहे। अजून एक पुरी तळून घेऊया आपण मस्त। थोडंसं तेल उडवत घ्यायचं पुरीवर वरती, म्हणजे पुरी ही छान अशी टम्म फुगते। तर अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला आता। तर ही सुद्धा पुरी आपण आता काढून घेऊया। आणि आता तेच तेल वरती ठेवलेली आहे आपण कढई, त्यामध्येच आपण आता भजी करतोय। तर कांदा घेतलेला आहे, 2 कांदे, लाल मिरची पावडर, ओवा, जिरं आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे। त्यामध्ये आपण आता 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे। कमी जास्त करू शकता बेसन पीठ तुमच्या आवडीनुसार। आणि आता व्यवस्थित हे बेसन पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी घालायचं आणि भिजून घ्यायचं आहे। तर इथे जवळजवळ आपलं बेसन पीठ भिजून झालेलं आहे। बेसन पीठ भिजून झाल्यानंतर भजी तळायला घ्यायच्या अगोदर थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे। चिमूटभर घालायचा आहे, अगदी सोडा जास्त नाही घालायचा। आणि आता भजी आपण तेलामध्ये सोडून घेऊया। छान अशी कुरकुरीत कांदा भजी तयार होतीये। चवीला तर खूप छान लागतात ही भजी। एकदा नक्की ह्या पद्धतीने करून बघा। गॅसची फ्लेम इथे सुद्धा मीडियम आहे। आपली भजी तळून झालेली आहेत। आता आपण काढून घेणार आहोत भजी। ह्याच पद्धतीने सगळी भजी आपण तळून घेऊया। तर तयार आहे आपली गुढीपाडवा स्पेशल थाली। नक्की आपली थाली कशी वाटली तर कमेंट करून सांगा। आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।